So very good morning, my dear students. In this video, we are going to study about pressure. So for that, we will carry out some activity to understand the pressure. So या व्हिडिओमध्ये आपण प्रेशर काय असतं आणि प्रेशरची कन्सेप्ट आपण काही लाईव्ह एक्झाम्पल मधून समजून घेण्याचा प्रयत्न करू. सो टू अंडरस्टँड द प्रेशर म्हणजे काय असतं हे समजून घेण्यासाठी एक ऍक्टिव्हिटी आपण करू. सो ज्याच्यामध्ये वी विल मेक अ स्लॅब ऑफ अ क्ले. मी एक चिनी मातीचा किंवा चिकन मातीचा एक रेक्टँग्युलर स्लॅब बनवला. हा एक असा मी रेक्टँग्युलर स्लॅब बनवला आणि ह्या रेक्टँग्युलर स्लॅब वरती मी हा एक मेटल रॉड आहे, रेक्टँग्युलर मेटल रॉड आहे. हा रेक्टँग्युलर मेटल रॉड मी ह्या स्लॅब वरती ह्या चिकन मातीच्या रेक्टँग्युलर पीस वरती हा मेटल रॉड ठेवला, प्लेस केला आणि त्याच्यानंतर मी एफ एवढा फोर्स ह्या मेटल रॉड वरती व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये अप्लाय केला. सो दिस इज केस नंबर 1. ही केस नंबर 1 आहे. आता इथं जर मी हा मेटल रॉडचा हा इथला सरफेस आणि क्लेचा स्लॅबचा हा इथला सरफेस, इथला होणारा कॉन्टॅक्ट किंवा तिथला कॉन्टॅक्ट एरिया हा आपण पहिला लक्षात घेऊ. सो हा इथला कॉन्टॅक्ट एरिया हा एवढा आहे. मी दुसरी केस घेतली, सेम मी स्लॅब ऑफ क्ले घेतला. आता मात्र मी मेटल रॉड त्या स्लॅब वरती प्लेस न करता न ठेवता मी एक कॉइन घेतला, 1 रुपयाचा, 2 रुपयाचा किंवा 5 रुपयाचा कॉइन घेतला आणि तो कॉइन मी आता ह्या स्लॅब वरती ठेवणार आहे. आणि आता पुन्हा मी इथं जसा एफ एवढा फोर्स लावला मेटल रॉड वरती, सेम तेवढाच एफ एवढा फोर्स मी ह्या कॉइन वरती अप्लाय करणार आहे, लावणार आहे. तर ह्या दोन केसेसचं जर मी कंपॅरिझन केलं तर आपल्याला काय वाटतं की मेटल रॉड मुळे इथं येणारं जे इम्प्रेशन तयार होईल किंवा एक दबण्याची क्रिया तिथं जी काय होईल किंवा हा मेटलचा स्लॅब हा क्लेचा स्लॅब जो काय आहे इथं जे एक इम्प्रेशन तयार होईल किंवा एक ठसा जो काय तयार होईल त्याची डेप्थ ही केस ह्या केसमध्ये जास्त असेल का ह्या केसमध्ये जास्त असेल, मेटल रॉडच्या केसमध्ये जास्त असेल का कॉइनच्या केसमध्ये जास्त असेल. तर हे जर समजून घ्यायचं असेल आपल्याला तर सगळ्यात महत्वाचं आपल्याला त्या दोघांचा कॉन्टॅक्ट एरिया काय आहे तो लक्षात घेतला पाहिजे. जर मी मेटल रॉडच्या बाबतीत कन्सिडर केला कॉन्टॅक्ट एरिया, हा कॉन्टॅक्ट एरिया इथं कमी आहे आणि इथं मात्र तोच कॉन्टॅक्ट एरिया कॉइनचा आणि ह्या स्लॅब ऑफ क्ले चा इथं होणारा हा जो इथून एवढा हा जो काय कॉन्टॅक्ट एरिया आहे हा कॉन्टॅक्ट एरिया काय आहे, जास्त आहे. कॉइनच्या केसमध्ये असणारा कॉन्टॅक्ट एरिया जास्त आहे, मेटल रॉडच्या केसमध्ये होणारा कॉन्टॅक्ट एरिया का आहे, कमी आहे. सगळ्यात महत्वाचं मी मेटल रॉडला सुद्धा आणि कॉइनला सुद्धा मी सेम फोर्स एफ एवढा अप्लाय केलेला आहे. तर थोडं डायग्रामॅटिकली आपण समजून घेऊ नेमकं कोणत्या केसमध्ये, रॉडच्या केसमध्ये का कॉइनच्या केसमध्ये तयार होणारी डेप्थ ही जास्त येते आणि ती काय येते. जर मी इथं आता हा एफ एवढा फोर्स अप्लाय केल्यानंतर जर हे एवढ्या डेप्थला जर तो कॉइन ह्या स्लॅब मध्ये छेदत असेल किंवा दबत असेल, ही स्लॅब ऑफ क्ले दबत असेल एवढं, तर ही ती डेप्थ आहे. पण तेच जर मी मेटल रॉडच्या बाबतीत कन्सिडर केलं फॉर द अप्लाइड फोर्स सेम एफ एवढ्या अप्लाइड फोर्स साठी इथं मात्र येणारी जी काही डेप्थ आहे ही डेप्थ का आहे, जास्त आहे. तर मी काय म्हणू शकतो की मेटल रॉड पिअर्सेस इनसाइड द स्लॅब टू एन अप्रिसिएबल डेप्थ. कॉइनच्या केसपेक्षा मेटल रॉडच्या केसमध्ये काय होतो, मेटल रॉड हा इट पिअर्सेस इनसाइड द स्लॅब, या स्लॅब मध्ये तो जास्त आत घुसतो किंवा जास्त आत छेदला जातो. याचं कारण काय, द प्रेशर इज मोर causes the clay slab to yield or deform. Same force F applied on the less area. इथं जो अप्लाइड झालेला फोर्स आहे F आहे, हा F फोर्स मात्र लेस कॉन्टॅक्ट एरिया, इथं जो कॉन्टॅक्ट एरिया होता तो कमी होता
इथं मात्र जो कॉन्टॅक्ट एरिया होता तो जास्त होता. कॉन्टॅक्ट एरिया इथं कमी असल्यामुळं इथं तयार झालेलं प्रेशर एफ एवढ्या फोर्समुळं हे प्रेशर इथं काय होतं, जास्त होतं. आणि हे प्रेशर जास्त असल्यामुळं इथं काय झालं, जास्त इम्प्रेशन किंवा जास्त डेप्थ मध्ये तो मेटल रॉड ह्या क्ले मध्ये काय झाला, पिअर्स झाला किंवा छेदला गेला, दबला गेला. पण तेच जर मी कॉइनच्या बाबतीत विचार केला, हिअर द कॉन्टॅक्ट एरिया इज मोर देन द प्रेशर इज लेस. इथं ऑब्वियस काय होता, इथं कॉन्टॅक्ट एरिया जास्त होता, इथं कॉन्टॅक्ट एरिया जास्त होता. भले जरी अप्लाइड फोर्स एफ सेम होता, कॉन्टॅक्ट एरिया जास्त असल्यामुळं इथं तयार झालेलं प्रेशर एफ या फोर्समुळं कमी होतं आणि त्यामुळं slab deforms to a lesser extent compared to the metal rod case. कॉइनच्या केसमध्ये इथं येणारं जे काय डेप्थ होती ती डेप्थ काय होती, कमी होती. सो हिअर वी विल सी मोर डेप्थ अँड हिअर वी विल सी लेस डेप्थ. सो यातून मी कन्क्लुजन काय म्हणू शकतो की कॉन्टॅक्ट एरिया इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. कॉन्टॅक्ट एरिया जेवढा जास्त तेवढं प्रेशर कमी आणि कॉन्टॅक्ट एरिया जेवढा कमी तेवढं प्रेशर जास्त. सो कॉन्टॅक्ट एरिया आणि प्रेशर हा दोन इनव्हर्सली प्रोपोर्शनल, एकमेकाला इनव्हर्सली प्रोपोर्शनल असणाऱ्या टर्म आहेत. कॉन्टॅक्ट एरिया जास्त, प्रेशर कमी, कॉन्टॅक्ट एरिया कमी, प्रेशर जास्त. सो दिस इज वन ऑफ द व्हेरी गुड एक्झाम्पल टू illustrate what is the meaning of pressure. So pressure depends on contact area. Next activity to understand the pressure. A sharp knife cuts an object easier than a blunt knife can on applying the same force. म्हणजे किचन मध्ये असताना मला काही व्हेजिटेबल्स कट करायचे आहेत किंवा मला ओनियन कांदा कट करायचा आहे किंवा एखादा पनीरचा पीस कट करायचा आहे, त्याच्यासाठी आपण काय वापरतो, चाकू वापरतो. तो जर चाकू धारदार असेल, त्याला जास्त धार असेल, तर त्या व्हेजिटेबल्स किंवा तो ऑब्जेक्ट आपण फार इझिली कमी ताकद लावून कट करू शकतो. पण तेच जर जो मी चाकू वापरतोय, नाईफ वापरतो, त्याला जर धार नसेल, ती धार बोथट असेल, तर मात्र मला काय करावं लागतं, जास्त फोर्स लावावा लागतो, जास्त ताकद लावावं लागते कम्पेअर टू शार्प नाईफ. आपल्याला हे माहित आहे की मला धार जर मला चाकूला काळ करायची असेल तर त्याच्यासाठी आपण काय करतो, हा इमरी स्लॅब वापरतो आणि इमरी स्लॅबचा उपयोग करून आपण काय करतो, त्याला शार्पनिंग करतो, त्याला धार आणतो. इथं सुद्धा कन्सेप्ट तीच आहे की कॉन्टॅक्ट एरिया इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. शार्प नाईफ मध्ये ह्या रिजन मध्ये असणारा हा जो कॉन्टॅक्ट एरिया आहे, हा कॉन्टॅक्ट एरिया जितका कमी असेल तितकं आपल्याला काय करावं लागणार, फोर्स कमी लावावा लागणार. का, इथं कॉन्टॅक्ट एरिया कमी म्हणजे प्रेशर तिथं जास्त क्रिएट होणार. पण इथं ब्लंट नाईफच्या बाबतीमध्ये मात्र इथं कॉन्टॅक्ट एरिया का आहे, कॉन्टॅक्ट एरिया जास्त आहे. का, ती नाईफ किंवा तो चाकू जो आहे तो बोथट आहे, त्यामुळं तिथं कॉन्टॅक्ट एरिया जास्त आहे. कॉन्टॅक्ट एरिया जास्त तर आपल्याला तिथं प्रेशर कमी असणार. सो प्रेशर कमी क्रिएट होत असेल तर आपल्याला काय करावं लागणार, फोर्स हा काय करावा लागणार, जास्त लावावा लागणार. सो रिमेंबर ऑलवेज कॉन्टॅक्ट एरिया इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. कॉन्टॅक्ट एरिया जेवढा कमी तेवढं प्रेशर जास्त. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट कन्क्लुजन फ्रॉम दिस. सो वन मोर एक्झाम्पल, अजून एक एक्झाम्पल आपण बघू टू अंडरस्टँड प्रेशर. If an elephant steps on man's chest directly, his ribs would crack. आपण कधी सर्कस पाहायला गेलो तर सर्कसीमध्ये आपण कधी कधी बघतो की हत्ती जो असतो, तो हत्ती सर्कशीतला हा जो परफॉर्मर आहे, त्या परफॉर्मरच्या छातीवरती बसलेला आपण पाहतो. तर एक कॉमन ऑब्झर्वेशन जर आपण केलं, निरीक्षण केलं केअरफुली, तर जर तो एलिफंट डायरेक्टली त्या माणसाच्या छातीवरती म्हणजे मला काय म्हणायचं की
त्या माणसाच्या छातीमध्ये असणाऱ्या रिब्स, ज्या काही बरगड्या आहेत, त्या बरगड्यांवरती काय येणार? प्रेशर येणार. जर तो हत्ती डायरेक्ट त्या माणसाच्या, डायरेक्ट म्हणजे मला काय म्हणायचं की त्या हत्तीचे पाय आणि त्या माणसाची छाती, त्या छातीच्या बरगड्या, ह्या दोहोंच्या मध्ये जर तिसरी एखादी गोष्ट नाहीये, हत्तीचे पाय आणि माणसाची छाती याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट जर होत असेल, तर त्या हत्तीच्या पायाचा वजनामुळं तयार होणारं जे काही प्रेशर आहे, ते प्रेशर हे डायरेक्टली त्या माणसाच्या छातीवरती जाणार, छातीच्या बरगड्यांवरती जाणार आणि त्यामुळं त्या बरगड्या काय होऊ शकतात? क्रॅक होऊ शकतात. त्या बरगड्यांना भेगा जाऊ शकतात, तडे पडू शकतात आणि त्यातून त्या माणसाच्या जीविताला धोका संभवू शकतो. तर हे होऊ द्यायचं नाहीये. आपल्याला त्या माणसाचा जीव वाचवायचा आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो? किंवा ते सर्कशीतले व्यक्ती असतात, माणसं काय करतात? The circus performer saves himself from such an accident by placing a wooden plank on his chest. जे मी मगाशी म्हटलं की हत्तीचे पाय आणि त्या माणसाची छाती, ह्या दोहोंच्या मध्ये पण तिसरी एक गोष्ट आणतो. तिसरी गोष्ट काय आणतो आपण? वी विल प्लेस अ वुडन प्लॅंक. आपण एक लाकडी फळी आपण काय करतो? त्या दोघांच्या मध्ये, हत्तीचे पाय आणि माणसाच्या छातीच्या मध्ये आपण एक वुडन प्लॅंक किंवा लाकडी फळी ठेवतो. तर ती लाकडी फळी काय करते? आणि ती सगळ्यात महत्वाचं, तर लाकडी फळी कशी पाहिजे? ती लाकडी फळी ही लार्ज पाहिजे, मोठी पाहिजे, लाईट पाहिजे, वजनाने ती हलकी पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची ती स्ट्रॉंग पाहिजे, ती मजबूत पाहिजे. आणि ही अशी लाकडी फळी आपण, पहिला तो माणूस ती फळी छातीवरती ठेवणार आणि मग हत्ती त्याच्यावरती काय ठेवणार? पाय ठेवणार. तर ह्या क्रियेमुळे काय होईल की हत्तीचं वजन जे अगोदर त्या माणसाच्या छातीवरती डायरेक्टली अप्लाय होत होतं, ते आता डायरेक्टली अप्लाय होणार नाही. तर ते ह्या वुडन प्लॅंकमुळं काय होईल? युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड होईल. ते जे काय प्रेशर क्रिएट होत होतं, ते प्रेशर काय होईल? ह्या वुडन प्लॅंकवरती डिस्ट्रीब्युट होईल आणि ते डिस्ट्रीब्युट झाल्यामुळं म्हणजे काय केलं बघा, आपण कॉन्टॅक्ट एरिया वाढवला. कॉन्टॅक्ट एरिया कशामधला? हत्तीचे पाय किंवा हत्तीनं जे काय वजन तयार केलं होतं, फोर्स जो काय क्रिएट केलेला होता, तो फोर्स ज्या एरियावरती अप्लाय होत होता, तो कॉन्टॅक्ट एरिया आपण वाढवला आणि तो कॉन्टॅक्ट एरिया वाढवल्यामुळं त्या बरगड्यांवरती, त्या रिब्स वरती येणारं प्रेशर काय होईल? कमी होईल आणि त्या माणसाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही. तर इथं सुद्धा कन्सेप्ट तीच आहे की कॉन्टॅक्ट एरिया इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. कॉन्टॅक्ट एरिया, आता इथं मला काय करायचं होतं? त्या माणसाचा जीव वाचवायचा होता किंवा त्या रिब्सना क्रॅक जाऊ द्यायचा नव्हता. मग जाऊ द्यायचं नव्हता म्हणजे मला काय करायला होतं? प्रेशर मला काय करायचं होतं? इथं येणार जे प्रेशर तयार होणार होतं हत्तीच्या वजनामुळं, तर ते प्रेशर मला काय करायचं होतं? प्रेशर मला कमी करायचं होतं. प्रेशर मला कमी करायचं तर मला काय करावं लागेल? कॉन्टॅक्ट एरिया वाढवायला लागेल. आणि हा कॉन्टॅक्ट एरिया वाढवण्यासाठी म्हणून मी काय केलं? हा वुडन प्लॅंक घेतला, ही लाकडाची फळी घेतली आणि मग त्या लाकडाच्या फळीवरती त्या ट्रेन केलेल्या हत्तीला सांगितलं की बाबा तू ह्या लाकडी फळीवरती पाय ठेव, so that weight will get distributed on that wooden plank and that person can save his life from such an accident. So ह्या अशा प्रकारच्या ऍक्सिडेंट म्हणून जो धोका संभवू शकतो, तो धोका टाळण्यासाठी ही लाकडी फळी आपण वापरतो. थँक्यू.